वैशंपायन ऑफिशियल. आज आम्ही एके ठिकाणी जातोय आणि ते ठिकाण तुम्हाला खरं तर माहिती आहे, पण तिथे जाऊन आम्ही भरपूर गोष्टी करणार आहोत आणि त्याच्यात एक अतिशय लाडकी आवडणारी आणि वर्षातून फार कमी वेळा करायला मिळणारी अशी गोष्ट आम्ही करणार आहोत. तर ती सगळं ते सगळं वर्णन आणि ते सगळं तुम्हाला दाखवावं अशी इच्छा आहे, त्यामुळे हा ब्लॉग करतोय. चला आता मी तुम्हाला जागा सांगते. ही जागा आहे खानाव, आमचं मूळ घर. तो चला आपण फिरायला जाऊ. आमचं खानाव गाव अलिबाग रोहा रोडवर अलिबागपासून 10 किलोमीटरवर येतं. आम्ही आत्ता खानावला पोहोचलो आहे आणि आता आम्ही ते काय काय करणार आहोत हे थोडं दाखवीनच तुम्हाला. आणि आत्ता सध्या मी तुम्हाला आमचं खानावचं घर थोडंसं दाखवायचा प्रयत्न करते. हे आहे आमचं खानावचं घर. इथून एंट्रन्स आणि ही आहे मागची पडवी. आम्ही कैरी आणि आंब्यांच्या मधलं काहीतरी आहे ते काबून खातोय, कारण त्याचे कधी ते पिकणार नाही आहेत. सो आता काय करणार म्हणून आम्ही. हाय दादा. हाय दादा. ये व्लॉग मध्ये आम्ही व्लॉग शूट करतोय आज. हाय कर. हाय कर. हा माझा भाऊ प्रसाद वैशंपायन. सगळे वैशंपायन आहे तिथे. अरे चांगला. अरे चांगला पिकलेला. खूप आंबड आहे यार. पोषण ना माझ्या बरोबर. ती माशी कशी करते. काय करते वाशी. कशी कशी उगदा करा. नाही कॅरेक्टर मध्ये अशी अशी बसते ना, काही सांडला तर ती अशी बसते आणि ते तिचे पुढचे हात पाय वॉटर जे काय असं असं करते. अरे तिने डायलॉग पण सांगितले. टीव्ही वर येणार आहेस तू? येणार आहेस? विचार मुग्धाला. हो सांग मुग्धा. ते तिथं ठेव. चांगलं आहे. सवाल चहा. मम्मा पण अशीच बसलो. तुला अशी बसलो तो. अशी बसलो तू खाली सुरुवात तिथं तिथं फोटो काढला ना परवा ते दोन मन दाखव. ती साडी पण जाणार आता तिची वाकी. आम्ही व्लॉग करतोय आज. काय तुझ्या हातात? अख्खी अख्खी. थोडा जेन्युइन प्रश्न विचारलेला असताना. कमाल की अख्खियों से अंबे निकाले लड़की कमाल की.
असं कोण टाकत यार, हे जे हिच्याकडे वाईट आलेत ना पैसे हिच्याकडनंच आलेत. ही जी आहे ना इथे अमेरिका, हा व्हिडिओ मी बंद करेन ना पुढच्या 5 सेकंदाला. कुठे चाललोय हा, तर या सगळ्या अख्खी हे सगळे पंच मारण्यात आम्ही कुठे चाललोय हे तुम्हाला सांगायचं नाही. आम्ही चाललोय आमच्या घरापासून एक थोड्याशा अंतरावर, एक वेगळं शेत आहे आमचं, तिथे चाललोय. तिथे माझ्या बाबांनी एक 12 वर्षांपूर्वी लावलेली झाड आहेत. त्या झाडांना कसली झाड आहेत? आंब्याची झाड आहेत ऑब्व्हियसली, आंबे चालू त्यामुळे. आणि माझ्या बाबांनी लावलेली झाड आहेत आणि त्यांना दरवर्षी खूप चांगले आंबे येतात. पण 2 वर्षापूर्वीच्या निसर्ग वादळामुळे आणि त्यानंतर आलेल्या तौकते वादळामुळे जरा झाडांची दशा झाली. दशा झाली किंवा असं शॉक लागतो तसं झालंय. त्यामुळे ह्या वर्षी आमच्याकडे फार कमी आंबे आहेत. म्हणजे हे आंब्याचं झाड आहे हे प्रूव्ह करण्यासाठी त्याला एक आंबा यावा एवढेच आंबे आमच्याकडे आलेले आहेत. चला चल बाय. आणि मनू आपण कोणाबरोबर जातो? ही बाय कुठे कुठे चढते ते सांग. बाय आमचा हुकमी एकका आहे. का? म्हणजे जेव्हा निसर्ग वादळ 2 वर्षापूर्वी झालं त्याच्यानंतर गेल्या वर्षी आमच्याकडे एकाच झाडाने आम्हाला तारलं. म्हणजे घरचे आंबे आपण जे म्हणतो गेल्या वर्षी चांगले आले होते, छान आले होते. पण ते जुन्या झाडाला आले होते, म्हणजे ते नवीन लावलेल्या झाडांपैकी नव्हते. आणि ते अल्टरनेट ज्या झाडाला गेल्या वर्षी आले त्या झाडाला ह्या वर्षी आले नाहीयेत. आणि बरं बेसिकली कन्सेप्ट सांग की अल्टरनेट आंबे येतात म्हणजे काय? अल्टरनेट इयरला आंबे येतात म्हणजे ह्या वर्षी जर आंबे आले तर ते पुढच्या वर्षी त्याचा बाज कमी असतो. म्हणजे ह्या वर्षी जर भरपूर आले असतील तर पुढच्या वर्षी थोडेसे कमी येतात. मग असं मे बी तुमच्याकडे पण होत असेल. हा होत असेल किंवा होत नसेल पण इथे आमच्याकडे होत असा अनुभव आहे. आमच्याकडे होत. हा तर बेसिकली त्या सगळ्या झाडांवरचे आंबे उतरवते बाय. त्यामुळे ती आमचा हुकमी एक काय असं मी म्हणा. आणि ती टप्पाटप चढते अशी पटापट अशी साधारण तिची साईज बघे. आणि 10 सेकंदाला ती त्या टोकावर वगैरे गेलेली असते म्हणजे म्हणून मी तिला हुकमी एक का म्हणाले. काय याला म्हणायचं? भोकर. त्याच म्हणे लोणचं करतात आई आणि ते खूप छान लागत. पण ते कसं असतं चिकट? हो ना, कसं असतं चिकट? अरे मला काय वाटलं माहिती, ती चप्पल गणली ना तुझी त्याच्यात म्हणे देतो मला. म्हणजे खरं ऍप गेलं असतं ते. हा मला वाटलं तू म्हणूनच म्हणाले. विचार पण नाही करा. अगं बाई एवढं इतना पटेली मारोगे. फायनली आपण कुठे आलो? येस आमचं हे शेत आहे, ह्याला कुढाव म्हणतात. काही काही आंबे आई इतके सांग काय आहेत पण काढता येत आहेत. येस येऊनची गरज नाहीये. लोकांना गाणं नाही आठवलं पाहिजे आईचं पण. बस काढून काय उपयोग नाही. हिरवे काढले हिरवी बांबते निघतात ते आता टाक खाली. आहे बघा इकडे डाव्या नाही ना.
उरलेले व्हायचे आहेत, पण त्याला जरा वेळ किती कमी आहेत, छप्पर उडलंय बघ आपल्या झोपडीच. हे बाबांनी केलं होतं की आपण इथे मस्त काहीतरी भाकरी बिकरी येऊन खाऊ वगैरे, निसर्गवादळाने सगळी मज्जाच गेली. इट्स ओके, कर लेंगे हम लोग फिर से. तिकडचं तर मिरच्या पण दाखवणार, करणार सगळं दाखवणार आपण. आपण काय म्हणायचो, काय म्हणायचो आपण, कॅडबरी म्हणायचो. कॅडबरी पटी पण बरं, एक्झॅक्टली ते तसंच दिसतं बघा तुम्ही. हे बघा, मेल्ट करून डायरेक्ट खाऊन टाकायचं ना ताई, ते चॉकलेट बार असतात ना, मेल्ट करून चॉकलेट करतात त्याचं ते तसं दिसत. चला चला कुठला आहे बहुतेक रत्न असावा असं वाटतंय. हाय, ये बात, लेट्स गो, थांब मिरच्या राहिल्या, काय करतोय, इथे दाखव, एवढे आहेत की आम्हाला तिकडे जाताच येत नाही स्वामी, इथल्या इथल्याच काढ. आज चांगलेच दिले टाकते, खूप फंबल आहेत आज, मजा येत असेल ना तुम्हाला आमच्या फंबलची. तर मंडळी, आंबा मिशन आजच्या दिवसाचं कम्प्लीट झालंय, म्हणजे आज जे काढण्या योग्य होते ते काढून झाले, अजून आहेत तरी अजून एकदा निघणार आहेत, म्हणजे अजून एकदा काढता येईल असे एवढे आंबे अजून शिल्लक आहेत. बरे, तर आम्ही पुढच्या वेळी काढणार आहोत. येस, आता आम्ही परत घरी जातोय आणि तिथून अजून एक एक्सायटिंग गोष्ट करायला जाणार आहोत. स्टेडी ओंड, चला काय करते आज गेडी बॅलन्स करते आखी गेला काय आहे धरला तरी आम्हाला मरत मरत कुठे येत असत खाना. जीव घालवत असतो आम्ही इथे घालवत, कधी एकदा येतोय. बाय, काय करते सांग तू, पाहिला रस्ता पदार तू काय करतेस बाय, तू पान घेतलंस ना बायकडून, पान घेतलंस ना बायकडून, मध्ये खात नाहीयेस, नंतर खाणार आहेस. काय करतोय दादा, तुला काम करताना बघून मस्त वाटतंय मला. तर आता दादा जो केक घेऊन आलाय तो हिनी केलाय, काय कर आरती काकू. तर आज काही ताईचा वाढदिवस वगैरे नाहीये मुळात, पण ती खूप दिवसांनी आली आणि काकू सतत केक करत असते आणि तो तिला कधीच कापायला मिळत नाही, त्यामुळे असं तो कापते. हा तर सुरू, आपण काय करणार आहोत ताई, आता आम्ही आडी लावणार आहोत आणि मग ती झाकून ठेवणार किती दिवस त्या आईला माहिती, झाकून ठेवणार आणि मग ते तयार होतील, मग ते खायला रेडी. आमचे आंबे जरा उशिराच येतात पण त्याच्यात जास्त मजा असते. आणि ते कसे असतात, त्यासाठी घरचे असतात. आय नो, पण ते म्हणजे उशिरा येतात, पण उशिरा काय येतात त्याचं कारण काय? बेसिकली आंबा मे महिन्याच्या एंडलाच यायचा पदार्थ आहे, पदार्थ म्हणजे फळ आहे,
पण आपण त्याच्यावर काही फवारणी करत नाही, सिल्यूट काही फवारणी बिवारणी करत नाही, जो नॅचरल येईल तोच आपला. पाणी आणि शेण याशिवाय आम्ही त्यांना काही देत नाही. बास पलीकडे काही नाही, त्यामुळे ते इतके बाप आणि अमेझिंग लागतात. ओ तर आता आम्ही इतके वर्ष खाल्ले ते आंबे की आता आम्हाला आंब्यांची चव म्हणजे इतर आंबे आणि आमचे आंबे ह्याच्यातले फरक पण कळायला लागले. यस हो हो काय करताय तुम्ही? काय काढलंयस बाय? तिथे काय काढलंय तू? काढलंयस तू आई? आमच्या बागेंची पेरू काढलं, आता दुसरून दुर्वा फुलं तुलस घरी न्यावाला. अगं अगं आई तुलाच हवं होतं, तुलाच देत होतो. सायली टाकणार देणार नाही खा म्हणजे मत्ती तारखा खा. ओ ही आहे आमची बाग, 3 वर्षापूर्वी लावलेली झाड आहेत सगळी. हाय ड्रॉपर असतो ना, त्यांनी भरवायला लागेल. सायली काय बोललेस परत बोल. एकदम तो पण छोटा इकडे ड्रॉपर असतो ना त्यांनी कशाला कोणाला भरवायचं ड्रॉपर नाही तुझ्या डोंगळा लाड करते. एक मिनिट माझा डोंगळा एकदा डोंगळा चांगला असतो, बेकार नसतो. आशिष तुझं नाक कोणासारखं आहे? आणि ना आंबा काही कापत होती आणि तो सांडला तर त्याच्यावर काहीतरी रस का काहीतरी सांडला, त्याच्यावर माशी बसली होती. तर मी काहीतरी फोन बघते आणि माशी बसली तर राईन येते, माशी कसं करते तर मी तेवढ्याच सायली आली ना. आणि आम्ही तिला माशीला बघ असं अशी तिथे इथे जर सांडला असेल तर ती अशी असते की अशी असं ते आम्ही दाखवलं. मग ती असं मनात इमॅजिन करत असेल की काय मिळणार करते पटची असतो हा सगळ्यांनी आधीच नाही. हो तुम्ही त्या बघची पण सिस्टीम करा चर्च सगळ्यांनी सांडेलचं बघा नाही तर कप तरी मस्त चिअर्स म्हणालो आणि टचच नाही केलं. तर मंडळी आमचा खानावचा ब्लॉग आता इथे संपतोय. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब टू मुग्धा ऑफिशियल. पुन्हा